वेलकम टू मालवणी तडका। आज आपण रव्याची खीर पाहणार आहोत। आपण साहित्य पाहून घेऊ। साधारण 50 ग्रॅम भाजलेला रवा घेतलेला आहे मी, जो आपण रेग्युलर रवा करण्यासाठी वापरतो, शिरा करण्यासाठी वापरतो तो। बारीक तुकडे करून घेतलेला हे बदाम आहे, एक छोटी वाटी। अक्रोड घेतलेले आहेत, काजूचे तुकडे घेतलेले आहेत, वेलची पावडर घेतलेली आहे, 3 ते 4 टीस्पून तूप घेतलेले आहे, साजूक तूप। इथे 1 लिटर दूध घेतलेले आहे। मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे। साधारण 1 ते 1.5 वाटी साखर याला पुरेशी आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर घेऊ शकता। इथे आपण टोप तापत ठेवलेला आहे। टोपामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत। आपण ड्रायफ्रुट्स घालून घ्यायचे, अर्धे ड्रायफ्रुट्स घालून घेणार आहोत। थोडे ड्रायफ्रुट्स परतून झाले की लगेचच आपण रवा घालून घ्यायचे। रवा आपण आधीच भाजून घेतलेला आहे। रवा चांगला भाजून झाला की त्याच्यात आपण थोडं पाणी घालून घ्यायचे, साधारण 1 कप। गॅस मध्यम ठेवायचे। लगेचच आपण दूध घालून घेणार आहोत। गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत आपल्याला। आपण पूर्णपणे 1 लिटर दूध घालून घेतलेले आहे यामध्ये। यामध्ये आपल्याला साय तयार होऊ द्यायची नाहीये। मध्यम गॅस ठेवून आपण सारखं ढवळत राहायचे। साधारण 15 मिनिटं झालेली आहेत। मी आता यामध्ये साखर ॲड करणार आहे। साखर चांगली मिक्स होऊ द्यायची। खीर आपण थोडीशी दूध आटायला द्यायचे। जितकं दूध आटणार आहे त्याप्रमाणे त्याची चव ही छान लागणार आहे, बासुंदीसारखी। 25 मिनिटं साधारण झालेली आहेत। आपण यामध्ये आता वेलची पूड ॲड करणार आहोत। वेलची पावडर घातल्यानंतर 5 मिनिटं आपण अजून खीर शिजू दिली आहे। तुम्ही पाहू शकता आपण एक छोटी वाटी साधारण 50 ग्रॅम रवा घेतला होता, त्याच्यापासून आपल्याला बघा की किती घट्ट खीर तयार झालेली आहे। आता आपण उरलेले ड्रायफ्रुट्स घालून घेणार आहोत। हे सर्व करताना सुद्धा घालू शकता तुम्ही।
माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.